students. This is Chetan Adhe, working as an assistant professor in MIT College of Railway Engineering and Research, Barshi. This is the last article regarding this particular integral of the type. Special type is there. Now, in that special case, special cases are there. What are these? Sec x, cosec x, sin e raised to x, cos e raised to x, e to the power e raised to x. आतापर्यंत आपण काय काय बघितलं होतं? e raised to x बघितलं होतं. ठीक आहे, त्याच्यामध्ये a कॉन्स्टंट होता. त्यानंतर cos x, sin x हा टाइप बघितला आपण. x raised to m टाइप बघितला. e raised to ax into v हा टाइप बघितला. x raised to m into v हा टाइप बघितला. आता हा स्पेशल टाइप मध्ये काय? ह्या टाइप मध्ये sec ax, cosec ax बद्दल, sin e raised to x बद्दल आपल्याला काय? इथे ax होता आपल्याला sin ax, पण आता इथे sin e raised to x आहे. इथे सुद्धा cos ax बघितलाय आपण, पण इथं cos e raised to x आहे, म्हणजे फंक्शन ऑफ फंक्शन आहे. ह्याचं कसं सोडवायचं पर्टिक्युलर इंटिग्रल, म्हणून ह्याला आपण स्पेशल केस मध्ये घेतलेलं आहे. आणि हा काय? e टू द पॉवर e raised to x. ठीक आहे, e टू द पॉवर e raised to x म्हणजे काय? इथे e टू द पॉवर ax बघितला होता आपण. ठीक आहे, पण आता हा e टू द पॉवर e raised to x म्हणजे फंक्शन ऑफ फंक्शन जर असेल तर त्या टाइमला आपल्याला फक्त ह्या फॉर्म्युलाचा, ह्या दोनच फॉर्म्युलाचा आपल्याला वापर करतो. ठीक आहे, ते पहिला फॉर्म्युला काय? 1/d - a into x. हा x म्हणजे काय? ह्या एवढ्या फंक्शन पैकी एक फंक्शन असेल इथं. ठीक आहे, म्हणजे फंक्शन ऑफ x. दिस कॅपिटल x इज नथिंग बट फंक्शन ऑफ x विच इज इक्वल टू e टू द पॉवर e raised to x. म्हणजे कसा, जर इथं जर समजा हा तुमचा लिनियर फॅक्टर आहे, दोन्ही सुद्धा काय लिनियर फॅक्टर आहे. जर पहिली टर्म इथं तुमची निगेटिव्ह असेल तर हीची टर्म काय येणार आहे? पॉझिटिव्ह. हीची टर्म इंटिग्रेशनच्या बाहेर पॉझिटिव्ह होती, म्हणून आतमध्ये काय घेतले? निगेटिव्ह. सिंपल ट्रिक आहे लक्षात ठेवण्यासाठी. ठीक, ह्याच्या लक्षात ठेवण्यासाठी फक्त हा x इथं आहे, म्हणजे फंक्शन ऑफ x इंटू dx. ह्या दोघांचं इंटिग्रेशन फाइंड केलं, ह्याचं सोल्युशन फाइंड केलं की आपल्याला पी आय भेटून जातो. सिमिलरली 1/d + a, पण जेव्हा आपण ह्याचं सोल्युशन फाइंड करतोय ना, जेव्हा आपण हा जो घेतोय हा तुमचा कंपल्सरी लिनियरच फॅक्टर पाहिजे आपल्याला, काय जरी झालं. ठीक आहे, ऑन द बेसिस ऑफ दिस टू फॉर्म्युलाज वी हॅव टू सॉल्व द व्हेरियस एक्झाम्पल ऑफ दिस पर्टिक्युलर इंटिग्रल ऑफ स्पेशल टाइप. ओके, फर्स्ट ऑफ ऑल सी दिस फर्स्ट एक्झाम्पल. नाउ solution. This is my solution. Now how to solve this? See here, auxiliary equation is auxiliary equation. What is the auxiliary equation? b square plus a square which is equal to 0, b square which is equal to minus of a square. Okay, ज्यावेळेस आपण ह्याच्या एखाद्या डिफरन्शियल इक्वेशन मध्ये d ची टर्म ज्यावेळेस माझी ॲब्सेंट असते त्यावेळेस आपण डायरेक्टली दोन्ही बाजूला काय घेतो? स्क्वेअर रूट घेतो. ठीक आहे, स्क्वेअर रूट ज्यावेळेस घेतो आपण त्यावेळेस पहिल्यांदा प्लस और मायनस लिहिलं. ठीक आहे, ए स्क्वेअरचं ए आणि मायनस असल्यामुळे काय आलं माझं? आया. ठीक आहे, म्हणजे रूट्स कसले भेटले मला? कॉम्प्लेक्स रूट भेटले. कॉम्प्लेक्स रूट मध्ये हा माझा बीटाची व्हॅल्यू आहे ए आणि अल्फाची किंमत आहे 0. म्हणजे आपण सीएफ कसं लिहितो? सीएफ इज इक्वल टू e raised to 0x in bracket c1 cos ax plus c2 sin ax. Okay, this is very very simple. CF is there of this example. Now we have to solve a PI by using this formula. Okay, how to solve? Just see it. Now PI is equal to 1/1. What is this auxiliary equation? We are writing here this b square plus a square into this sec ax. ठीक आहे, आता हा तुमचा झाला फंक्शन्स ऑफ एक्स. हा तुमचं काय झालं? फंक्शन्स ऑफ एक्स झालं. पण आता इथं आपण हा फॉर्म्युला डायरेक्टली वापरू शकत नाही, कारण की तुमचा फॅक्टर काय पाहिजे? लिनियर. लिनियर फॅक्टर वापरण्यासाठी मला आता सिंपल ट्रिक आहे. ठीक आहे, तो कसं वापरणार फॉर्म्युला बघा. इथे आता काय ऍडजस्टमेंट करतो मी? बी स्क्वेअर. आता इथं काय लिहिलंय मी? मायनस लिहिलंय आणि इथं ब्रॅकेट मध्ये लिहिलंय मी आय इंटू ए ब्रॅकेट स्क्वेअर इंटू दिस सेक ए एक्स ॲज इट इज. ओके, दिस आय इंटू ए इंटू बी चा फॉर्म्युला जर वापरला मी, इथं फॉर्म्युला जर वापरला समजा मी ए इंटू बी ब्रॅकेट स्क्वेअर विच इज इक्वल टू ए स्क्वेअर इंटू बी स्क्वेअर, म्हणजे इथं जर सेपरेट केलं तर काय येणार आहे? आय स्क्वेअर इंटू ए स्क्वेअर. आय स्क्वेअरची किंमत आय स्क्वेअर इज इक्वल टू मायनस, म्हणजे हे मायनस मायनस काय होणार आहे? प्लस. म्हणजे जो काय आपण रिझल्ट वापरला तो माझा रिझल्ट बरोबर आहे, विच इज इक्वल टू 1/this d square. Now this a square minus b square is nothing but a plus b and a minus b. d minus ai and this d plus ai. ओके, ह्या फॉर्म्युलाचा आपण वापर केला इनटू दिस sec x. कुठला फॉर्म्युला वापरला मी इथं? a square minus b square which is equal to a minus b and in second bracket a plus b. ओके, ह्या फॉर्म्युलाचा वापर केला. आता मला इथं काय करावं लागेल? पहिल्यांदा रॅशनलायझेशन करावं लागेल. ठीक आहे, रॅशनलायझेशन कसं करतो आपण? 1/this d minus ai into this d plus ai which is equal to by partial
पार्शियल फ्रॅक्शन. बाय युजिंग पार्शियल फ्रॅक्शन आता आपल्याला हे कसं सॉल्व्ह करावं लागेल, a अपॉन दिस d मायनस ai प्लस b अपॉन दिस d प्लस a. ठीक आहे, दोघांचा जर मी एलसीएम घेतला 1 अपॉन दिस d मायनस ai and this d plus ai which is equal to a into d plus ai plus b into d minus ai divided by this term d minus ai and this d plus ai. ठीक आहे, दोन्हीचा डिनोमिनेटर कॅन्सल होईल आणि आपल्याला व्हॅल्यू भेटेल 1 इज इक्वल टू a into d plus ai plus b into d minus ai. आता आपल्याला ह्या दोन्ही ह्याच्यामध्ये a आणि b ची व्हॅल्यू फाइंड करायची. a आणि b ची व्हॅल्यू फाइंड करताना आपण काय करणार, एकदा d इज इक्वल टू ai पुट करणार आणि एकदा d इज इक्वल टू मायनस ai पुट करणार. नाउ पुट d इज इक्वल टू ai. ठीक आहे, d इज इक्वल टू ai जर ह्याच्यामध्ये पुट केलं तर आपल्याला काय भेटते, d इज इक्वल टू ai पुट केल्यानंतर d इज इक्वल टू ai जर मी पुट केला इथं तर इथं भेटते मला 1 इज इक्वल टू a इंटू ai प्लस ai प्लस b इंटू ai मायनस ai म्हणजे b ची व्हॅल्यू काय झाली माझी 0. 0 इंटू b ही टर्म टोटल माझी 0 झाली. 1 इज इक्वल टू 2ai इंटू a, देअरफॉर a इज इक्वल टू 1 अपॉन 2ai. a ची व्हॅल्यू भेटली मला. ठीक आहे, a ची व्हॅल्यू मला भेटली आणि परत b ची व्हॅल्यू पुट करताना b ची व्हॅल्यू फाइंड करताना पुट d इज इक्वल टू मायनस ai. ठीक आहे, 1 इज इक्वल टू a इंटू मायनस ai प्लस ai प्लस b इंटू मायनस ai minus ai. Okay, now this minus ai plus ai 0 0 into this total term 0, b into minus ai किती आलं minus 2ai. 1 is equal to minus 2ai into b, therefore b is equal to what is this value, minus 1 upon 2ai. Okay, b ची व्हॅल्यू काय भेटली आता मला, b is equal to minus 1 upon 2ai आणि a ची व्हॅल्यू किती आहे 1 upon 2ai. ही a ची आणि b ची व्हॅल्यू मी कुठे पुट करणार, हिथं पुट करणार म्हणजे हिथं पुट करणार. ह्याच्याबद्दल मी हे टर्म लिहू शकतो आणि a आणि b ची व्हॅल्यू आपण इथं डायरेक्टली पुट करणार आणि डायरेक्टली नंतर आपण फॉर्म्युला वापरणार. ठीक आहे, आता आपण बघूयात पुढे कसं सॉल्व्ह करायचं ते. बाय युजिंग पार्शियल फ्रॅक्शन रिझल्ट a ची व्हॅल्यू इथं 1/2ai पुट केली आणि b ची व्हॅल्यू -1/2ai पुट केली आणि हा sec ax ॲज इट इज राहिला. ह्या दोघात मी काय करतोय 1/2ai कॉमन घेतोय आणि हा sec ax ने आतमध्ये मल्टिप्लाय करतो. ठीक आहे, 1/2ai मी कॉमन घेतला आणि आतमध्ये sec ax ने मल्टिप्लाय केलं 1 अपॉन दिस d minus ai into this sec ax minus 1 upon this d plus ai into this sec ax. आता आपण ह्याच्यासाठी आणि ह्याच्यासाठी हे दोन्ही सुद्धा फॉर्म्युले वापरू शकतो कारण की इथं हा माझा लिनियर फॅक्टर आहे, हा सुद्धा माझा लिनियर फॅक्टर आहे. लिनियर फॅक्टर असल्यावर मी दोन्हीसाठी हा फॉर्म्युला वापरू शकतो. ठीक आहे, दिस 1/2ai ॲज इट इज इन दिस ब्रॅकेट. ह्याच्यासाठी फॉर्म्युला वापरताना बघा इथले टर्म काय मायनस आहे म्हणजे पहिला फॉर्म्युला वापरला बघा. हा x म्हणजे काय माझा sec x. हा फॉर्म्युला वापरणार मी e टू द पॉवर aix इनटू इंटिग्रेशन ऑफ e टू द पॉवर पहिला टर्म पॉझिटिव्ह म्हणजे आतमध्ये काय निगेटिव्ह -aix इनटू दिस sec ax इनटू dx मायनस. आता ह्याच्यासाठी फॉर्म्युला वापरताना e टू द पॉवर -aix इनटू इंटिग्रेशन ऑफ e टू द पॉवर aix इनटू sec ax इनटू dx. दिस इज माय फॉर्म्युला. दोन्हीसाठी फॉर्म्युला वापरला. आपण एक रिझल्ट बघितलेला आहे, एक रिझल्ट आपल्याला माहिती आहे व्यवस्थित. काय तो रिझल्ट माझा e टू द पॉवर i थीटा विच इज इक्वल टू cos थीटा प्लस i sin थीटा and second result is there e to the power minus I theta which is equal to cos theta minus I sin theta. Okay, these two result. I think we are familiar with this result. Now by using that result we have to write here which is equal to 1 upon 2ai in this bracket. आता हा बघा ह्याच्यासाठी पहिल्यांदा हा i z इज ठेवतो, हा i z इज ठेवतो e टू द पॉवर aix into इंटिग्रेशन ऑफ. पहिल्यांदा ह्याच्यासाठी फॉर्म्युला वापरतात निगेटिव्ह टर्म म्हणून इथं काय लिहिणार आता cos ax minus I sin ax into sec ax is nothing but 1 upon cos ax. 1 upon cos ax. ठीक है, into dx. Now this minus आता ह्याच्यासाठी e to the power minus aix इंटिग्रेशन ऑफ. ह्याच्यासाठी फॉर्म्युला वापरताना काय लिहिणार ह्याच्यासाठी cos ax plus I sin ax into ह्याच्यासाठी फॉर्म्युला वापरलाय
cos ax plus I sin ax into sec ax is nothing but 1 upon cos ax, 1 upon cos ax into dx, this bracket complete, which is equal to 1 upon 2ai, this bracket is here. Now this e to the power aix इंटिग्रेशन ऑफ ह्या cos x ने आतमध्ये मल्टिप्लाय केलं, ठीक आहे, cos x ने आतमध्ये मल्टिप्लाय केल्यावर हे cos x हे cos x कॅन्सल होणार, sin x अपॉन cos x काय भेटणार आपल्याला tan x, इंटिग्रेशन ऑफ दिस 1 minus I into tan ax, this bracket complete into dx minus e to the power minus aix इंटिग्रेशन ऑफ दिस अगेन इथं cos x ची किंमत cos x अपॉन cos x 1 plus I into sin x upon cos x, this tan ax into this dx. Okay, this total bracket is complete, which is equal to this 1 upon 2ai. This bracket is आता बघा इथे e to the power aix as it is right. 1 चे इंटिग्रेशन काय येणार माझं x, 1 चे इंटिग्रेशन x minus I कॉन्स्टंट असल्यामुळे कॉन्स्टंट इंटिग्रेशनच्या बाहेर आणि tan x इंटिग्रेशन काय येते आपल्याला माहिती आहे, log of sec ax upon a, त्याचे इंटिग्रेशन घेतलं मी, log of sec ax upon a bracket complete. ओके, this minus e to the power minus ix as it is. आता ह्याचे इंटिग्रेशन घेतलं, 1 चे इंटिग्रेशन x, ठीक आहे, परत tan चे इंटिग्रेशन अगेन वी नो दैट I is constant taking outside the integration and tan x integration log of sec ax upon a, this bracket is complete, again this bracket is complete. ओके, इंटिग्रेशन मध्ये कॉन्स्टंट आपण काय करत असतो, डिवाइड करत असतो, इंटिग्रेशन मध्ये आपण कॉन्स्टंट काय करत असतो, डिवाइड करत असतो, which is equal to 1 upon 2ai, this bracket is complete. आता ह्याच्यासाठी मी फॉर्म्युला वापरणार, परत बघा ह्याच्यासाठी हा फॉर्म्युला वापरणार, काय फॉर्म्युला ह्याच्याबद्दल, cos ax plus I sin ax into हा ब्रॅकेट ऍज इट इज, काय ब्रॅकेट x minus I log of sec ax upon a bracket complete minus ह्याच्यासाठी cos ax minus I sin ax into this bracket x plus I into log of sec ax upon a, this bracket complete, this total bracket is complete. ओके, आता आपण पुढे काय करणार आहे, पुढे काय करायचं आता आपल्याला, नाउ आवर नेक्स्ट स्टेप इज देयर, ह्या cos x ने ह्या पहिल्या टर्मला मल्टिप्लाय करणार, ह्या cos x ने ह्या दुसऱ्या टर्मला मल्टिप्लाय करणार, परत ह्या इमॅजिनरी टर्मने ह्या रिअल पार्टला, ह्या इमॅजिनरी टर्मने ह्या इमॅजिनरी पार्टला, ठीक आहे, परत हे मायनस साइन ऍज इट इज, सिमिलरली ह्या दोघांनी ह्याला मल्टिप्लाय करणार आणि ह्याने ह्या दोघांना मल्टिप्लाय करणार, ठीक आहे, बघूया काय रिझल्ट भेटतो आपल्याला, 1 upon 2ai ऍज इट इज, ह्याने ह्याला मल्टिप्लाय केलं काय भेटणार आहे, x cos ax, ठीक आहे, x cos ax, ह्याने ह्याला मल्टिप्लाय केल्यावर मायनस I into cos ax into log of sec ax upon a, ठीक आहे, upon a. आता ह्या टर्मने मल्टिप्लाय, ह्या दोन्ही टर्मला मल्टिप्लाय केलं, ह्याने ह्याला मल्टिप्लाय करतात, प्लस I into x sin ax. ओके, नाउ लास्ट टर्म ह्याने ह्याला मल्टिप्लाय करताना I into I स्क्वेअर ची किंमत मायनस होऊन मायनस मायनस काय होणार आहे, प्लस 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 sin ax into log of sec ax upon a, ठीक आहे, ह्याने ह्याला मल्टिप्लाय करताना I into I स्क्वेअर होणार आहे, हे ऑलरेडी माझे निगेटिव्ह होते मल्टिप्लिकेशन, पण I into I स्क्वेअर ची किंमत मायनस होऊन मायनस मायनस काय होतंय, प्लस sin ax into log of sec ax upon a, हा माझा पहिला ब्रॅकेट झाला, ठीक आहे, ह्याचं मल्टिप्लिकेशन झालं आता, मायनस साइन इथे ऍज इट इज, मायनस साइन ऍज इट इज, ठीक आहे, वाटलंच तर आता ह्या टर्मने मल्टिप्लाय करतात इथं मायनस, त्याच्यासाठी ब्रॅकेट टाकतो, हा माझा पहिला ब्रॅकेट झाला, ठीक आहे, आता दुसरा ब्रॅकेट बघा, हा ह्याने मल्टिप्लाय करताना x cos ax plus I into cos ax into log of sec ax upon a. Now this term ह्याने ह्याला मल्टिप्लाय करतात मायनस ऑफ I sin ax into x, लास्ट टर्म ह्याने ह्याला मल्टिप्लाय करताना I into I स्क्वेअर ची किंमत मायनस 1 आणि मायनस मायनस हे दोन्ही काय होतंय, प्लस होते, ठीक आहे, काय होणार आहे मग ही माझी टर्म, प्लस sin ax into log of sec ax upon a.
नाउ आवर लास्ट टर्म इज देयर. आता ह्या ब्रॅकेटने हे मायनस साइन आतमध्ये देऊन टाकूयात. बघूयात काय करायचं. 1/2ai इन दिस ब्रॅकेट. फर्स्ट टर्म x cos ax minus this term I cos ax into log of sec ax upon a. This term into ix sin ax. Last term is there. This one plus sin ax into log of sec ax upon a. आता ह्या मायनस साइन आतमध्ये मायनस साइन आतमध्ये दिलं मायनस ऑफ x cos ax. ठीक आहे, मायनस साइन आतमध्ये दिले. तिथे काय होणार परत मायनस I cos ax into log of sec ax upon a. ठीक आहे, ह्याने आतमध्ये मल्टिप्लाय केल्यावर पॉझिटिव्ह असल्यामुळे हे मायनस साइन आतमध्ये गेल्यावर काय होणार आहे निगेटिव्ह. परत हे मायनस साइन आतमध्ये दिल्यावर इथलं काय होणार आहे पॉझिटिव्ह प्लस I x sin ax. ठीक आहे, आणि ही पॉझिटिव्ह टर्म ह्याच्यामुळे काय होणार आहे निगेटिव्ह. निगेटिव्ह ऑफ साइन ax इनटू लॉग ऑफ सेक ax अपॉन a. ठीक आहे, हे पॉझिटिव्ह हे निगेटिव्ह दोन्ही एकमेकाला कॅन्सल. हे पॉझिटिव्ह हे निगेटिव्ह दोन्ही एकमेकाला कॅन्सल. ह्या दोन टर्म राहिल्या, ह्या दोन टर्म राहिल्या. ठीक आहे, ही किती वेळा टर्म माझी दोन वेळा. हे टर्म किती वेळा दोन वेळा. विच इज इक्वल टू 1/2ai. ठीक आहे, ही पॉझिटिव्ह टर्म असल्यामुळे पहिल्यांदा लिहितो मी 2ix इंटू साइन ax. साइन ax मायनस ही टर्म किती वेळा दोन वेळा. काय लिहिणार आहे म्हणजे याच्यासाठी 2i cos ax इंटू log of sec ax upon a. दिस इज माय होल्ड. आता ह्या 2ai ने आतमध्ये मल्टिप्लाय करूयात. ह्या 2ai ने आतमध्ये मल्टिप्लाय केल्यावर हा i आणि हा 2 दोन्ही एकमेकाला कॅन्सल जाणार आणि राहणार इथे काय फक्त aच राहणार. म्हणजे काय राहते इथे x sin ax upon a. ठीक आहे, कारण की हा 2i दोन्ही एकमेकाला कॅन्सल होणार. x sin ax upon a. परत ह्याने आतमध्ये मल्टिप्लाय केल्यावर 2i कॅन्सल आणि a into a किती भेटणार आहे a स्क्वेअर इंटू मायनस cos ax इंटू log of sec ax upon a square. Okay, this is my pi. Therefore, pi is equal to x sin ax upon a minus cos ax into log of sec ax upon a square. Okay, this is my pi. And the general solution and its general solution is y is equal to cf plus pi. Okay, its general solution काय येणार आहे y is equal to cf plus pi. cf माहिती आहे आपल्याला आणि pi सुद्धा हा आला. ह्या दोघांची बेरीज लिहिली की आपल्याला काय भेटणार आहे y is equal to आपल्याला गिवन एक्झाम्पलचं जनरल सोल्युशन. ओके, वी विल सी वन मोर एक्झाम्पल ऑन द बेसिस ऑफ दिस फॉर्म्युला. ओके, this is our second example on the basis of these formulas. Now what is that example? D square plus 3d plus 2 of y which is equal to e to the power e raised to x. Okay, solution is there. Now auxiliary equation. What is the auxiliary equation? D square plus 3d plus 2. Okay, now there are two numbers whose multiplication is 2 and addition is 3. That is nothing but 2 into 1 and d plus 2 and second one is d plus 1 which is equal to 0. That is d plus 2 is equal to 0 and d plus 1 is equal to 0. Therefore d is equal to minus 1 minus 2 and cf is here. Cf is equal to c1 e raised to minus x plus c2 e raised to minus 2x. This is our cf. We have to find the pi. pi काय माझा? pi is equal to 1 upon this auxiliary equation. What is the auxiliary equation? D square plus 3d plus 2 into this. What is the value of x capital X? This e raised to x which is equal. Now this आता हा फॉर्म्युला आपण इथे डायरेक्टली वापरू शकत नाही कारण की आपल्याला इथे पहिल्यांदा लिनियर फॅक्टर काढावं लागेल. 1 upon this d plus 2 into d plus 1 into this e raised to x which is equal to. फक्त ह्याच्यासाठी फॉर्म्युला वापरायचा हा फॉर्म्युला. ठीक आहे, आता टर्म काय माझी पॉझिटिव्ह आहे ह्याच्यासाठी फॉर्म्युला वापरताना this 1 upon d plus 2 as it is राहणार. ठीक आहे, ह्याच्यासाठी फॉर्म्युला वापरताना 1 upon this d plus 1 into e to the power e raised to x
which is equal to 1 upon this d plus 2 as it is. आणि ह्याच्यासाठी फॉर्म्युला वापरताना काय येणार आहे फॉर्म्युला आता इथे टर्म पॉझिटिव्ह म्हणजे हा फॉर्म्युला येणार आपण e raised to minus x into integration of e raised to x into e to the power e raised to x into dx. ठीक आहे, हा फॉर्म्युला वापरला मी. आता इथं फॉर्म्युला वापरताना मी काय करणार आहे, आता ह्याचं इंटिग्रेशन मला सोडवायचे. ह्याचं इंटिग्रेशन सोडवताना काय करणार मी आता सबस्टिट्यूशनचा फॉर्म्युला वापरतो. पुट e raised to x is equal to t. Differentiating on both sides we will get e raised to x and e raised to x into dx which is equal to dt. Okay, which is equal to this 1 upon this d plus 2 as it is into this term, this e raised to minus x is also as it is, integration of e raised to x into dx. E raised to x into dx बद्दल काय पुट करणार dt, e to the power e raised to x बद्दल काय ठेवणार आहे t, e raised to t into e raised to x into dx बद्दल dt. Now what is the integration of e raised to t, e raised to t, which is equal to 1 upon this d plus 2 into this bracket e raised to minus x, and we know that what is the integration of e raised to t, e raised to t, e raised to t. Now resubstitute the value of this t is nothing but e raised to x will get, which is equal to 1 upon d plus 2 e raised to minus x into e to the power e raised to x, which is equal to. Now again apply this formula for solving that integration. We'll get this term is positive, that's why here is e raised to minus 2x into integration of e raised to 2x, and this is value of capital X, e raised to minus x into e to the power e raised to x, which is equal to base same आहे घातांकाची बेरीज 2x minus x x e raised to minus 2x into integration of e raised to x into e raised to x into dx. Again substitute e raised to x is equal to t. Put e raised to x is equal to t, differentiating on both sides e raised to x into dx which is equal to dt. Now put this value e raised to minus 2x integration of e raised to x into dx बद्दल काय लिहिणार dt. ठीक आहे, आणि e raised to x बद्दल t, e raised to t into dt. Now what is the integration of e raised to t? Again it is e raised to t, e raised to minus 2x into e raised to t. Now resubstitute the value of t, will get e raised to minus 2x into e raised to x. Now this is our required pi. Pi is equal to e to the power minus 2x into e to the power e raised to x. This is a very simple example depend on these formulas. Okay, please try to understand it. If you have any problem then ask me in comment box. Okay, we will solve one more example on these formulas. This is our third example is there, d square plus 3d plus 2 of y which is equal to sine of e raised to x. What is the auxiliary equation? This is our auxiliary equation. Now we have to find those two numbers whose multiplication is 2 and addition is 3, which is nothing but d plus 2 and d plus 1. Now d plus 2 is equal to 0, d plus 1 is equal to 0, d is equal to minus 1 minus 2. Roots are repeated, sorry, roots are distinct, non-repeated. That's why CF is given by C1 e raised to minus x plus C2 e raised to minus 2x. Now this is our CF. We have to find the value of pi. How to solve this pi? 1 upon this d square plus 3d plus 2 into this sine e raised to x. We cannot apply this formula, these two formulas for solving this pi. First of all, we have to find this factor in linear form, and after that we are solving, which is equal to 1 upon this d plus 2 integration of, sorry, 1 upon d plus 1 into this sine e raised to x. Okay, आता ह्याचा फॉर्म्युला वापर करताना आपल्याला काय करावं लागणार, d plus 1 हा फॉर्म्युला आपण डायरेक्टली आता इथं वापरू शकतो. ठीक आहे, काय येतो तो 1 upon d plus 2 into this factor. This term is positive, that's why this term is negative, e to the power minus x into integration of e raised to x into sine e raised to x into dx. Okay, which is equal to. Now for solving this integration we are solving by using substitution method. Put e raised to x is equal to t, differentiating on both sides we will get e raised to x into dx which is equal to dt, which is equal to 1 upon this d plus 2, this bracket e raised to minus x as it is into integration of e raised to x into dx is nothing but dt. या दोन्ही टर्म बद्दल काय लिहिणार आहे dt, sin e raised to x बद्दल काय लिहिणार आहे t, sin t into dt. Now what is the integration of sin t? Cos t, sorry, minus cos t, 1 upon this d plus 2 into this sin t integration minus cos t into e raised to minus x. Now put resubstitute the value of t, will get, which is equal to 1 upon this d plus 2, this bracket as it is, minus cos e raised to x into e raised to minus x.
Now this is value of capital X. Again use this formula for solving this. We'll get e raised to minus 2x into integration of e raised to 2x into this e raised to minus x into this minus cos e raised to x. Minus is constant, that's why we are taking outside the integration. Cos e raised to x into dx. This base is same, minus 2x base same असल्यामुळे घातांकाची बेरीज e raised to x into cos e raised to x into dx. Again for solving this integration we are substitute here e raised to x is equal to t. Put e raised to x is equal to t. By solving and differentiating we get e raised to x into dx which is equal to dt. Okay, put these two values in this integration. Minus e raised to minus 2x into integration of त्याच्याबद्दल काय लिहिणार आहे dt आणि हा e raised to x बद्दल t cos t into dt. Okay, which is equal to minus of e raised to minus 2x cos t चे integration sin t, and this is our integration. Now resubstitute the value of t, will get minus of e raised to minus 2x into sin e raised to x. This is our pi. Okay, pi is equal to this. Now addition of CF and PI will get a general solution of this third example. Okay, these are very simple examples are there of this last type. Now we'll get now I am giving a homework of this type. These two are homework of our special type. First example is there, b square plus a square of y which is equal to cosec ax, and second example is there d square plus 3d plus 2 of y which is equal to cos e raised to x. हे जे एक्झाम्पल दिले पहिलं होमवर्क आपण सॉल्व्ड एक्झाम्पल मध्ये जे बघितलं होतं sec ax, त्या जागी फक्त cosec ax आहे. ठीक, फक्त इथं cosec च्या ठिकाणी सॉल्व्ह करताना आपल्याला sec ax च्या ठिकाणी फक्त cosec ax पुट करायचं आणि ॲज युजुअल ॲज इट इज एक्झाम्पल ते सॉल्व्ह करायचं. आणि हे जे काय आपण तिसरं एक्झाम्पल सोडवलं होतं d square plus 3d plus 2 of y which is equal to sin e raised to x. sin च्या जागी फक्त cos e raised to x आहे. खूप सोपी एक्झाम्पल आहे ती. ठीक आहे, हे दोन्ही एक्झाम्पल सोडवण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्स मध्ये कळवू शकता, मी तुम्हाला याचं सोल्युशन देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, विदाउट दॅट आवर दिस पर्टिक्युलर इंटिग्रल ऑफ दिस स्पेशल टाइप इज टोटली ओव्हर. आतापर्यंत आपण पर्टिक्युलर इंटिग्रलचे 6 टाइपचे 6 व्हिडिओ बघितले. कॉम्प्लिमेंटरी फंक्शन म्हणजे सीएफ फाइंड करण्याचे 3 व्हिडिओ बघितले आणि इंटिग्रेशनचा इंट्रोडक्शनचे 2 व्हिडिओ बघितले. ठीक आहे, ह्या सगळे व्हिडिओ व्यवस्थित वॉच करा. अजून तुम्हाला नवीन चॅप्टरचे जर व्हिडिओ पाहिजे असतील तर माझं चॅनल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नवीन नोटिफिकेशन भेटत राहतील. ठीक आहे, आणि मला आतापर्यंत ह्या टाईप मध्ये जर तुम्हाला काय प्रॉब्लेम आला असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्स मध्ये कळवू शकता. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू व्हेरी मच. थँक्यू.